उन्हाळा प्रचंड जाणवतोय आणि खूप घाम सुद्धा येतोय, त्यामुळे मानेवर घाण साचते आणि मान काळवंडली जाते. अशा वेळी चेहरा गोरा दिसतो आणि मान खूप काळी दिसायला लागते. तुमची सुद्धा मान काळी झाली आहे का? मग हा खास घरगुती उपाय तुमच्यासाठी. बेकिंग सोडा, लिंबू रस आणि नारळाचं तेल एकत्र घ्यायचंय, पेस्ट करायचे आणि काळ्या झालेल्या त्वचेवर लावायचे. थोडा वेळ ठेवून मसाज करून धुवून टाकायचे. तसंच एका बाउलमध्ये 1 चमचा बेकिंग सोडा घ्यायचाय, त्यात अर्धा चमचा दही घ्यायचंय आणि सेम प्रोसेस करून धुवून टाकायचे. एक टीप, तुमच्या त्वचेवर जर जखम असेल तर त्या जागी बेकिंग सोडा अजिबात वापरायचा नाही. आता उपाय तिसरा, 2 चमचे ऍपल सायडर व्हिनेगर घ्यायचंय, त्यात 4 चमचे पाणी घ्यायचंय आणि कापसानं मानेवर लावून टाकायचंय. 10 मिनिटांनी धुवून टाकलात तर त्याचा परिणाम तुम्हाला लवकर दिसेल. तसंच 2 चमचे बेसन पिठामध्ये 1 चमचा हळद, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि गुलाब पाणी मिक्स करायचं. ही पेस्ट नीट मिसळायची, 15 मिनिटं मानेवर ठेवायची आणि त्यानंतर कोमट पाण्यानं धुवून टाकायचे. ही पेस्ट जर तुम्ही आठवड्यातून 2दा लावली तर मानेचा काळपटपणा दूर होईल.